नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नसलेकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे। तर मित्रांनो, आज मी आलो आहे मडगाव फिश मार्केटला। तर आम्ही रात्री 12 वाजता आलो आणि 3 ते 3:30 वाजता लिलाव चालू झाला। जरा झोपलेलो आम्ही आणि आता मार्केट पूर्ण एंड होत आलं आहे। पण इकडे मगाशीच मी बघितलं की मोठे मोठे ना सुरमई फिश कट करत होते। तर आपण आता ते बघूया। मोठे मोठे जवळपास नाही म्हटलं तरी एक साधारण 2 ते 2.5 फुटाची सुरमई होती। तर आपण आता तिकडे जाऊन सुरमई फिश कसा कट करतात ते बघूया। आम्ही ज्या गाडीतून आलो तर ती ही गाडी आहे आणि आता ते मासे पूर्ण उतरवत आहेत आणि मगाशी भरपूर गर्दी होती पण आता कमी झाली आहे गर्दी आणि इकडे संपूर्ण अजून माशाची खरेदी विक्री वगैरे चालू आहे। मित्रांनो, आपण आलो आहे मडगाव फिश मार्केटला आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही 2.5 ते 3 फूट लांबीची सुरमई आहे आणि जाडीला जवळपास 6 ते 7 इंच आहे। मी पहिल्यांदाच एवढी मोठी सुरमई बघतोय आणि ही आता आपण कट करताना बघणार आहोत। आता हे जे साईडचे त्याचे पंख वगैरे असतात जे आपण कल्ले वगैरे म्हणतो तर ते आता कट करतायत आणि भरपूर स्किलचं काम आहे एवढी मोठी सुरमई कट करणे, कारण एकदम कॉस्टली मासा आहे हा आपल्या कोकणातला आणि त्याचबरोबर ते पीस देखील एकदम व्यवस्थित पडले पाहिजेत। तर आपण ही एक टेक्निक या भागात बघणार आहोत। पहिल्यांदा आता त्याचं डोकं वगैरे कट करतायत आणि आता ते आतून पूर्ण क्लीन केलं जाईल। ही क्लीन करण्याची पद्धत बघा, त्यांनी तिकडे मागे एक छोटासा कट केलाय आणि तिकडून ते सर्व घाण अशी दाबून पूर्ण बाहेर काढतात जेणेकरून आतून हा मासा पूर्ण क्लिअर होईल। अत्यंत सुंदर अशी टेक्निक आहे मित्रांनो, मी फर्स्ट टाइमच बघितली आहे। बघा, जवळपास हीच लांबी आहे 2.5 फुटाची आणि ते डोकं वगैरे पकडून पूर्ण 3 फुटापर्यंत तरी अंदाजे आहे लांबी आणि याचे आता पीस किती पडत आहेत ते बघूया। माझ्या अंदाजे कमीत कमी 50 तरी पीस पडले पाहिजेत, साधारण 5 ते 7 mm जाडीचे। 5 mm म्हणजे भरपूर छोटी झाली, साधारण 7 ते 8 mm तरी पीस पडले पाहिजेत। तर गिरायकांवर अवलंबून असतं की त्यांना किती जाडीचे पीस पाहिजेत, त्यानुसार ते पीस कट करून घेऊ शकतात। वाव, एक नंबर, सुंदर अशी मित्रांनो कटिंग चालू आहे। मी फर्स्ट टाइम बघतोय। मगाशी मी ज्यावेळी इथे आलेलो तर त्यावेळी ह्याच्यापेक्षा छोटी सुरमई होती आणि आपलं लक चांगलं आहे की आपल्याला एवढी मोठी सुरमई कट करताना बघायला मिळते। या ठिकाणी अजून भरपूर स्टॉल आहेत। इकडे संपूर्ण फक्त माशांची कटिंगच केली जाते आणि ते क्लिनिंग वगैरे केले जातात। हे शक्यतो मला वाटतं जे पीस आहे म्हणजे एवढी मोठी जी सुरमई आहे हे शक्यतो जे गोव्यातले हॉटेल्स वगैरे असतात ते ऑनर्स शक्यतो घेऊन जातील। शक्यतो घरी खाण्यासाठी वगैरे एवढी मोठी सुरमई कोण घेत नाही। बाकी इतर ठिकाणी देखील जे तुम्ही साईडला देखील बघू शकता स्क्रीनवर की तिकडे देखील छोट्या छोट्या माशांची कटिंग चालू आहे। पूर्ण क्लीन करून मासे इथे देत आहेत, साफ करून। सुंदर अशी टेक्निक आहे। हे बघा, पहिले पीस आपले चाललेले आहेत पिशवीमध्ये। वाव, हे अंदाजे 10 ते 12 पीस असतील, अधिकच असतील आणि अजून 70 ते 75% सुरमई कटिंग करायची बाकी आहे आणि दादा पूर्ण त्यांच्या चाकूला धार वगैरे काढतायत। मस्त आहे। जवळपास माझ्या मते हे किती सुरमई कट करत असतील किंवा किती त्याची काय गणतीच करता येणार नाही, कारण हे मार्केट सकाळी 3 वाजता चालू होतं आणि आता वाजलेत 9, म्हणजे अजूनपर्यंत माशांची कटिंग वगैरे चालू आहे। आम्ही रात्री 12 वाजता आलो, त्याच्यानंतर इकडे सर्व टेस्टिंग वगैरे होते, म्हणजे लॅबमध्ये मासे पूर्ण टेस्टिंगला जातात। त्याच्यानंतर मग जे सर्व दलाल असतात त्यांची पूर्ण एकदम लिलाव वगैरे चालू होतो। भरपूर मोठ्या प्रमाणात लिलाव असतो येथे आणि मालवण, देवगड, कर्नाटक, गोवा इथून सर्व ठिकाणाहून या ठिकाणी मासे येतात आणि भरपूर मोठं मार्केट आहे हे। जवळपास बघा किती सुरमईचे पीस पडलेत आणि त्याची साईज बघा,
जवळपास 5 ते 6 इंच एकदम असे लांबीचे पूर्ण पीस आहेत. आणि तो मधला काटा आहे तो देखील प्रॉपर असा कट करावा लागतो आणि त्याच्यासाठी धार महत्त्वाची असते, कारण ती धार जर नसेल तर तो काटा कट होणार नाही आणि पीसची वाट लागू शकते. तर त्याची भरपूर हे काळजी घेतात. आणि अजून एक सुरमई आलेली आहे. या सुरमईपेक्षा छोटी आहे, पण त्याचे देखील माझ्या मते 35 ते 40 पीस आरामात पडतील. आम्ही मित्रांनो आलो तर आमच्या गाडीमध्ये मासे होते, बांगडे, त्याच्यानंतर अजून 1-2-3 प्रकारचे मासे होते, म्हणजे माकुल वगैरे होते, कुर्ले वगैरे होती समुद्री. तर अशा प्रकारचे 3 ते 4 प्रकारचे मासे होते. आणि गोव्यात जे मासे येतात तर त्यांची पूर्ण टेस्टिंग केली जाते. कोणतेही आरोग्याला हानिकारक असे केमिकल्स वगैरे त्याच्यावर वापरली नाही आहेत याची पूर्ण टेस्टिंग केली जाते आणि त्याच्यानंतरच तुम्हाला मार्केटमध्ये एंट्री मिळते. तर भरपूर स्ट्रिक्ट आहे मार्केट आणि चेकिंग वगैरे पूर्ण प्रॉपर होतं. आणि बघा इकडे अजून एक सुरमई आलेली आहे. आणि त्याचबरोबर इकडे बाजूला देखील पूर्ण सगळीकडे माशांचं कटिंग चालू आहे. हा पूर्ण सेक्शन एक वेगळा आहे. समोर मागच्या बाजूला मार्केट आहे, पुढच्या बाजूला, आणि मागच्या बाजूला हे पूर्ण कटिंगसाठी इथे रॅम्प बनवलेले आहेत. आणि त्या ठिकाणी जवळपास 35 ते 40 जण फक्त फिश कटिंगचं काम करतात. आणि भरपूर मोठे मोठे फिश येथे एकदम स्किलफुली कट केले जातात. तर ही आता सुरमई अंतिम टप्प्यात आहे आणि आता याचं कटिंग मोस्टली झालेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ मी अचानक भयानक शूट केलेला आहे, कारण शूटिंग म्हणजे असं करायचं असं प्लॅनिंग नव्हतं. तर मी नेक्स्ट टाईम ज्या वेळेला येईन त्यावेळी मी तुम्हाला गोवा फिश मार्केटचा लिलाव वगैरे कोणत्या प्रकारे होतो ते नक्की दाखवीन. आमची नेक्स्ट वीकमध्ये वगैरे तिकडे ट्रिप होणार आहे. आणि सुरमई ही कटिंग झालेली आहे. पूर्ण अंदाजे 50 ते 60 पीस पडले आहेत. आणि त्याच्यानंतर आता जे फिशचं हेड आहे ते देखील व्यवस्थित क्लीन करून देत आहेत. त्याचा जो वेस्टेज पार्ट आहे तो पूर्ण बाजूला काढणार आणि त्याच्यामध्ये जो पूर्ण आपल्याला खायचा भाग आहे तो इथे ठेवत आहेत. हा भाग रश्श्यासाठी वगैरे यूज केला जातो आणि जे फ्रायसाठी असतात ते मोठे फिश आहेत. तर मंडळी, हा व्हिडिओ आता इथेच एंड करतो आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर मी आता या पुढच्या भागामध्ये मडगाव फिश मार्केटचा लिलाव ही देखील व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करा.